मकरंद बुवा रामदासी यांच्या तोंडून ऐकलेली ही प्रार्थना श्री मधुकर जोशी यांनी ही प्रार्थना लिहिलेली आहे सदा जवळी रहा जिथे थे ते थे प्रेम दुष्टी ने पहार वी जी थे जाइनते थे प्रेम पहार मी कसे विनवू तुला रे धाव तू गरुडा परी संकटाशी झुं हात दे मजला जिथे जाहीन ते थे प्रेम दृष्टीने पहार मी जिथे जाहीन ते थे प्रेम दृष्टीने पहार स्वैर वेगे जीवदा

ीष्णी पहा